उड्या मार मार आलाय माझ्याकडे पिलू आणि त्याच्या मायला काय दमच निघाना गेलाय. ओरडायच लागली आणि हे बी कसं वळवळ करायला. आधी कशाला आलास तू माझ्याकडे? आधी काय आला मयू आधी काय आलास रे माझ्याकडे पिल्ल्या? काय आलास रे? कसं उभं राहिलंय हे का कमून आलास माझ्याकडे? पळ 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 तुझ्या मायकडे जाय. त्या मायकडे जाय. तुझ्या मायकडे जाय. तुझी माय कुठे आहे? तुझी माय कुठे आहे? तुझी माय कुठे आहे? तुझी माय कुठे आहे? तिकडं आहे काय? अरे कुठे आहे तुझी माय? ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ कसलं दिसतंय भारी या. तांबडं आहे तांबडं. अगं माय तेवढ्या मोठ्या नाही त्याला ढांग मारायची पडतंय का मधी. हुशार आहे ते बिन. गेलं माय बसू गेले. झाली माहिती माय खुश झाली खुश माय. बघ ना.